माझ्या कवितेचं नाव आहे भारतीय सैनिका. सीमेवर लढणाऱ्या भारतीय सैनिका, सीमेवर लढणाऱ्या भारतीय सैनिका, अहोरात्र सहन करतो तू ऊन पावसाचा तडाखा. अहोरात्र सहन करतो तू ऊन पावसाचा तडाखा. सीमेवर आहे तुझा तटस्थ पहारा. सीमेवर आहे तुझा तटस्थ पहारा, म्हणूनच भारताला नाही कुणाचाही सहारा. सैनिका तुझी सुद्धा घे तू काळजी. सैनिका तुझी सुद्धा घे तू काळजी, आम्ही सर्व आहोत तुझ्या पाठीशी. सैनिका तुझी घे तू काळजी, आम्ही सर्व आहेत तुझ्या पाठीशी. तुझ्या देशसेवेच्या व्रतामुळे सुरक्षित हा देश. तुझ्या देशसेवेच्या व्रतामुळे सुरक्षित हा देश. मधून मधून पाठवत राहा तू तुझा खुशीचा संदेश. सैनिका असतो तू सदैव कर्तव्यदक्ष. सैनिका असतो तू सदैव कर्तव्यदक्ष, म्हणूनच लागते आमचे तुझ्याकडे लक्ष. म्हणूनच लागते आमचे तुझ्याकडे लक्ष. तुझ्या डोक्यावर आहे भारत मातेचा वरदहस्त. तुझ्या डोक्यावर आहे भारत मातेचा वरदहस्त. तुला कधी नाही भासणार कसलीही खंत. तुला कधी नाही भासणार कसलीही खंत. कवितेचं नाव आहे उद्योग. छोट्या छोट्या उद्योगाची कमतरता दिसते फार. छोट्या छोट्या उद्योगांची कमतरता दिसते फार. छोट्या छोट्या कामासाठी जावे लागते लांब लांब. छोट्या छोट्या कामांसाठी जावे लागते लांब लांब. छोट्या छोट्या उद्योगातून काय काय दिसते. छोट्या छोट्या उद्योगातून काय काय मिळते. श्रमातून जीवन जगण्याचा खरा आनंद मिळतो. श्रमातून जीवन जगण्याचा खरा आनंद मिळतो. छोटे छोटे उद्योग काय काय सांगतात. छोटे छोटे उद्योग काय काय सांगतात. कष्टाशिवाय जीवनात फळ नाही मिळते. कष्टाशिवाय जीवनात फळ नाही मिळते. छोट्या छोट्या उद्योगातून मोठ्या उद्योगाची वाटचाल होई. छोट्या छोट्या उद्योगातून मोठ्या उद्योगाकडे वाटचाल होई. छोट्या छोट्या उद्योगाचे जाळे सर्वत्र पसरे. छोट्या छोट्या उद्योगाचे जाळे सर्वत्र पसरे. सर्वांना रोजगार मिळण्याचा हाच खरा मार्ग पत्करा. सर्वांना रोजगार मिळण्याचा हाच खरा मार्ग पत्करा. छोट्या छोट्या उद्योगाचा दिसेल सर्वत्र पसारा. छोट्या छोट्या उद्योगांचा दिसेल सर्वत्र पसारा. पसाऱ्याचे वाढते रोजगार. पसाऱ्याने वाढते रोजगार, तरच बेरोजगारीवर बसेल आळा. तरच बेरोजगारीवर बसेल आळा. माझ्या कवितेचं नाव आहे किसन. एक होता किसन, सांगत होते त्याला त्याचे मन. एक होता किसन, सांगत होते त्याला त्याचे मन, सोड हे दारूचं व्यसन. किसन होता लहरी, होता भलता कहरी, कामावर मारत होता गुल्ली, फिरत होता गल्लोगल्ली. एकदा काय झाले, किसनने प्याली खूप दारू. तोंडाचा पट्टा गेला सुरू, शिव्यांचा नाही होता सुमार. शिव्यांवर शिव्यांचा सुरू होता भडीमार. हे ऐकून रस्त्यावरचे लोक चिडले. हे ऐकून रस्त्यावरचे लोक चिडले. ज्याने त्याने किसनला धो धोपटले. एकदाची घडली किसनला अद्दल, काही दिवसात त्याच्यामध्ये झाला बदल. काही दिवसात त्याच्यामध्ये झाला बदल. माझ्या कवितेचं नाव आहे आधार. आधार आहे वृक्षांना मातीचा. आधार आहे वेलींना मानवाचा. आधार आहे पशूंना सृष्टीचा. आधार आहे बालकांना मातेचा. आधार आहे धरणीला गगनाचा. आधार आहे पृथ्वीला चंद्र सूर्यांचा. आधार आहे ज्ञानियांना महात्मांचा. आधार आहे शिष्याला गुरूंचा. आधार आहे सर्वांना एकमेकांचा. नाही कोणी निराधार, नाही कोणी निराधार, ज्याने निर्माण केली सृष्टी तोच आहे खरा किमयागार. तोच आहे खरा किमयागार. कवितेचं नाव आहे तुळस.
असे तुळसदारी अंगणास शोभा येई भारी. वाईट दृष्टीस ती तारी म्हणून म्हणतो लावा तुळस दारोदारी. म्हणून म्हणतो लावा तुळस दारोदारी. तुळशीचे मंजुरी आणि पान, तुळशीचे मंजुरी आणि पान, चहास चव देते छान. चहास चव देते छान, मदत होते आरोग्य निरोगी राहण्यास. म्हणून म्हणतो लावा तुळस दारोदारी. तुळशीचे एक दोन पान पुरे देवाच्या भक्तीस. तुळशीचे एक दोन पान पुरे देवाच्या भक्तीस. तुळशी वृंदावन हेच भक्तिस्थान. म्हणून म्हणतो लावा तुळस दारोदारी. असे तुळशी वृंदावन अंगणी, असे तुळशी वृंदावन अंगणी येई खेळण्या कृष्ण मुरारी. अशी तुळशीची महती, अशी तुळशीची महती, म्हणून म्हणतो लावा तुळस दारोदारी. फुले वृंदावनी तुळस हिरवीगार, फुले वृंदावनी तुळस हिरवीगार, हवा खेळती राहे गार गार. मिळे शुद्ध हवा फार फार, म्हणून म्हणतो लावा तुळस दारोदारी. म्हणून म्हणतो लावा तुळस दारोदारी. माझ्या कवितेचं नाव आहे फराळाचा कंपास. दिवाळीच्या सुट्टीचा सरांनी दिला होता अभ्यास. दिवाळीच्या सुट्टीचा सरांनी दिला होता अभ्यास. विविध भूमिती आकारांचा तयार करा कंपास. विविध भूमिती आकारांचा तयार करा कंपास. आईने केला होता दिवाळीचा फराळ. आईने केला होता दिवाळीचा फराळ. फराळात मिळाले मला सारे भूमिती आकार. फराळात मिळाले मला सारे भूमिती आकार. घेतला मी एक रिकामा खोका. घेतला मी एक रिकामा खोका. भरले त्यात सारे फराळाचे प्रकार. भरले त्यात सारे फराळाचे प्रकार. आई म्हणाली हे काय बाळ. आई म्हणाली हे काय बाळ. मी म्हणालो हे बघ आई, करू नको घाई, मी तुला सारं सांगतो काही. हे बघ लाडू, तो सरांनी दिलेला गोल. हा बघ लाडू, तो सरांनी दिलेला गोल. ही बघ करंजी, ते माझे अर्धवर्तुळ. हा बघ, ही बघ पापडी, तो माझा वर्तुळ. ही बघ पापडी, तो माझा वर्तुळ. हे बघ शंकरपाळे, तो भूमितीय पतंग. आणि ह्या बघा चकल्या, त्यात आहे वर्तुळात वर्तुळे. अशी झाली माझी भूमिती आकाराची पेटी. अशी झाली माझी भूमिती आकाराची पेटी. सरांच्या दिली मी हाती. सर म्हणाले हे काय बाळ. मी म्हणालो हा घ्या सर दिवाळीचा फराळ. हा घ्या सर दिवाळीचा फराळ. हाच तुम्ही दिलेल्या दिवाळीच्या सुट्टीचा अभ्यास. सर म्हणाले शाब्बास बाळ, तू केलास फराळाचा कंपास. सर म्हणाले शाब्बास बाळ, तू केला फराळाचा कंपास. माझ्या कवितेचं नाव आहे गणितातील चिन्ह. गणित हा विषय वाटतो अवघड. गणित हा विषय वाटतो अवघड, त्यात सदा आणि कदा होते गडबड. बेरीज ताई वाटते छान, बेरीज ताई वाटते छान, हातचा चुकला की चुकते मान. वजाबाकीचा तर निराळाच खेळ, वजाबाकीचा तर निराळाच खेळ, समजायला लागतो भलताच वेळ. गुणाकाराची तर आपली वेगळीच गंमत, गुणाकाराची तर आपली वेगळीच गंमत, गुंता गुंता वाढते अंकांची पंगत. भागाकार आपला आगळा वेगळा, भागाकार आपला आगळा वेगळा, सगळ्यांपेक्षा आहे तो निराळा. गणितातील या क्रिया मूलभूत, गणितातील या क्रिया मूलभूत, अभ्यासासाठी आहे पायाभूत. गणितातील या क्रिया करण्यात असे जो ठोकळा, गणितातील या क्रिया करण्यात असे जो ठोकळा, गणितात त्याला सदान कदा मिळतो भोपळा, गणितात त्याला सदान कदा मिळतो भोपळा. माझ्या कवितेचं नाव आहे चला शाळेला जाऊ. चला शाळेला जाऊ, हो शाळेला जाऊ, काहीतरी तिथं शिकू.
शाळेत आहेत हुशार गुरुजन, त्यांच्याकडून शिक्षण घेऊ. चला शाळेला जाऊ, हो शाळेला जाऊ, काहीतरी तिथं शिकू. शाळेला आहे मोठे मैदान, त्यावर विविध खेळ खेळू. चला शाळेला जाऊ, हो शाळेला जाऊ, काहीतरी तिथं शिकू. शाळेला आहे मोठी प्रयोगशाळा, तेथे विविध प्रयोग करू. चला शाळेला जाऊ, हो शाळेला जाऊ, काहीतरी तिथं शिकू. शाळेला आहे मोठे व्यासपीठ, विविध कार्यक्रम करू. चला शाळेला जाऊ, हो शाळेला जाऊ, काहीतरी तिथं शिकू. शाळेला आहे मोठे ग्रंथालय, विविध पुस्तके चाळू. चला शाळेला जाऊ, हो शाळेला जाऊ, काहीतरी तिथं शिकू. चला शाळेला जाऊ, हो शाळेला जाऊ, काहीतरी तिथं शिकू. माझ्या कवितेचं नाव आहे गुरु. गुरुचा हात पाठीवरून फिरतो, गुरुचा हात पाठीवरून फिरतो, भय सारे घालवून टाकतो. गुरुचा हात डोक्यावरून फिरतो, गुरुचा हात डोक्यावरून फिरतो, बुद्धीला चालना देऊन जातो. गुरुचा हात गालावरून फिरतो, गुरुचा हात गालावरून फिरतो, शिष्याला आनंद देऊन जातो. गुरुचा हात आशीर्वाद देतो, गुरुचा हात आशीर्वाद देतो, यशाची वाट सुकर करतो. गुरुचा हात शेरा लिहितो, गुरुचा हात शेरा लिहितो, शिष्याची प्रगती सर्वांसमोर ठेवतो, शिष्याची प्रगती सर्वांसमोर ठेवतो.